गोव्यातल्या मिरशीमधल्या 39 वर्षीय कुख्यात गुंड विशाल गोलतकर याचा तीक्ष्ण हत्यारानं शनिवारी रात्री खून करण्यात आला. त्यानंतर वैलेभाट मिरशी इथल्या मेनेजिस फॅक्टरीजवळच्या झुडपात त्याचा मृतदेह टाकण्यात आला. या घटनेनं संपूर्ण राज्य हादरून गेलं. या प्रकरणाची सध्या पोलीस कसून तपासणी करतायत. या खून प्रकरणी पोलिसांनी 5 जणांना अटक केली आहे. त्यातल्या प्रशिक्षणार्थी पोलीस अमेय वळवईकर याला सेवेमधून बडतर्फ करण्याची प्रक्रिया सुद्धा सुरू केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार मिरशीमधला गुंड साई म्हणजेच कोब्रा तुळशीदास खांडेकर आणि विशाल हे दोघे पूर्वी एकाच गुन्हेगारी गटात होते. नंतर त्या दोघांमध्ये मतभेद निर्माण झाले. विशाल साईचा तिरस्कार करू लागला. त्यामुळं त्यांच्यात वितुष्ट वाढत गेलं. नंतर साईनं विशालचा काटा काढण्याचं ठरवलं. विशाल आणि साई म्हणजेच कोब्रा कुंडईकर या दोघांमध्ये हल्लीच मतभेद निर्माण झाले होते. विशालनं केलेल्या अपमानाचा सूड उगवण्यासाठी तो संधी शोधत होता. शनिवारी रात्री विशालला साईनं फोन करून हिम्मत असेल तर ये असं आव्हान दिलं आणि त्यामुळंच रागाच्या भरात विशाल गेला. मात्र पूर्वतयारीनिशी सज्ज असलेल्या साईनं शनिवारी रात्री व्यवस्थित नियोजन करून आपल्यासोबत चौघांना घेऊन विशालवर त्यानं धारदार शस्त्रानं हल्ला केला. विशालला त्यानं विरोध करण्याची संधीच दिली नाही. विशालचा खून केल्यानंतर त्यांनी तिथूनच जवळपास 1.5 किलोमीटर अंतरावर असलेल्या वैलेभाट मिरशी इथल्या मेनेजिस फॅक्टरीजवळच्या झुडपात त्याचा मृतदेह टाकला. सराईत गुन्हेगार विशाल गोलतकर या खून प्रकरणी डॉक्टरांच्या शवचिकित्सा अहवालात त्याच्या शरीरावर 33 जखमा आढळून आल्या असल्याचं निदर्शनास आलंय. त्यातल्या 13 जखमा या भोकसल्याच्या आहेत, तर 10 जखमा जड वस्तूंनी हल्ला केल्यानं झालेल्या निदर्शनास आल्यात. यावरून त्याची किती क्रूरपणे हत्या केल्या असल्याचं निष्पन्न झालंय. या हल्ल्यासाठी संशयितांनी वापरलेल्या हत्यारांचा शोध सुरू असून ती अद्याप सापडली नसल्यानं त्यांचाही शोध सुरू आहे. या हल्ल्यासाठी संशयितांनी वापरलेल्या हत्यारांचा शोध सुरू असून ती अजूनही सापडली नाहीयेत. जुने गोवे पोलीस स्थानकाचे निरीक्षक सतीश पडवळकर यांनी ही माहिती दिली आहे. मुख्य सूत्रधार साई म्हणजेच कोब्रा कुंडईकर आणि त्याचा भाऊ तुषार कुंडईकर यांनी विशालवर तीक्ष्ण हत्यारानं वार केले आहेत, तर त्याच्यासोबत असलेल्या इतर संशयितांनी जड वस्तूंनी त्याच्या शरीरावर तसंच डोक्यावर प्रहार केले आहेत. शरीरावर अनेक ठिकाणी तीक्ष्ण हत्यारानं भोकसल्यामुळं आणि डोक्यावर जड वस्तूंनी केलेल्या प्रहारामुळं विशालचा जागीच मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी शवचिकित्सा अहवालात नमूद केलंय. विशाल याची हत्या करताना संशयितांच्या अंगावर असलेले कपडे तसंच घटनास्थळावरून पसार होण्यासाठी वापरलेलं वाहन ताब्यात घेण्याची प्रक्रिया कालपासून सुरू होती. मिरशी भागात विशाल ज्या बारमध्ये रात्री मद्य पिण्यास बसला होता त्या बार मालकासह तिथल्या कर्मचाऱ्यांच्या जबान्यासुद्धा पोलीस नोंदवतायत.